बुलेटिनची सुरुवात करूया एका महत्त्वाच्या बातमीनं. 17 ऑगस्ट पासून शाळा सुरू होण्याची शक्यता कमी आहे, कारण शाळांच्या मुद्द्यावरून ठाकरे सरकारमध्ये प्रचंड गोंधळ दिसून येतोय. शाळा सुरू करण्याला टास्क फोर्सचा विरोध आहे. मुख्यमंत्री बैठक घेऊन याबाबत अंतिम निर्णय घेतील असं आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी म्हटलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत शाळा सुरू करण्याबाबत कुठलीही घोषणा करण्यात आलेली नाही आहे. 2 दिवसांपूर्वी 17 ऑगस्ट पासून शाळा सुरू होणार अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी केली होती. हा गोंधळ कमी म्हणून की काय, तर मी या निर्णयाशी सहमत नाही असं शालेय शिक्षण राज्यमंत्री बच्चू कडू म्हणाले. पालक आणि विद्यार्थ्यांच्या भावनांशी हा काय खेळ चाललाय असा संतप्त सवाल आता महाराष्ट्र विचारतोय. आपण बघतोय की सरकारमध्ये शाळा सुरू करण्यावरून मतभेद असल्याचं समोर येतं, आणि या सगळ्यामध्ये शिक्षण मंत्री वेगळं म्हणतायत, शिक्षण राज्यमंत्री वेगळं म्हणतायत, आरोग्यमंत्री वेगळं म्हणतायत. याबाबतचा निर्णय होणार कधी असा सवाल विचारला जातोय. आणि या सगळ्यामध्ये हा जो घोळ चाललाय त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांच्या मध्ये संभ्रम निर्माण झालाय. पाहुयात हा नेमका घोळ काय आहे. 9 ऑगस्ट शाळा सुरू होणार अशी शिक्षण मंत्र्यांनी घोषणा केलेली होती. 9 ऑगस्टला शाळा सुरू करू नका असं टास्क फोर्सचं मत होतं. 11 ऑगस्टला मुख्यमंत्र्यांनी पुन्हा बैठक घेतली.